रविवार दिनांक 23 जून 2024 रोजी आमदार नितेश राणे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला। यावेळी हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते। यावेळी जिल्ह्याभरातील अनेकांनी आमदार नितेश राणे यांना प्रत्यक्ष उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या। अशा प्रकारे आमदार नितेश राणे यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।